श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 77 74 85 10 04 किंवा 94 20 29 37 99. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी गोवा राज्याच्या युवासेना विस्तारकपदी कुडाळचे नगरसेवक मंदार शिरसाट यांची नियुक्ती केली. त्याबद्दल कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ येथे मंदार शिरसाट यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिवसेना कुडाळ तालुका संघटक बबन बोभाटे, शहर प्रमुख संतोष शिरसाट, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, प्रणव वर्दम, राकेश वर्दम, रवी राऊळ, श्री पडते आदी उपस्थित होते. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.